सागरच्या आजच्या भागात आपण आरोग्याची गुरुकिल्ली शिकणार आहोत, बरं का? आणि चक्क यावेळेला माझ्या बरोबर माझी एक पहिल्यांदा मी जेव्हा शिक्षक म्हणून लागले पालेझडकमध्ये, पहिल्या बॅचची विद्यार्थिनी, पार्ल्याची शानबाग, हायट्रिक करणारी, स्कॉलरशिपला SSC बोर्डात आणि डॉक्टरीच्या परीक्षेमध्ये पहिली आलेली, मग पहिल्या अनेक जण येतात नाही का, पण डॉक्टर होणं आणि ते सुद्धा डॉक्टर झाल्यावरती हुंबळीला गेली आणि त्याच्यानंतर तिच्या प्रवासामध्ये तिला काही जाणवलं की अरे पेशंट बदलत आहे, त्यांचं स्वरूप बदलत आहे. आणि मग एक ती स्वतः इन्व्हेन्शन घेऊन आलेली आहे. आणि गंमत म्हणजे हा जो विषय आहे ना, हा तुमच्या माझ्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. नुसत्या जिव्हाळ्याचा विषय नाही तर आपली आत्ताची पिढी, भावी पिढी यांच्या सुरक्षिततेचाही प्रश्न आहे. अतिशय छान तिने काम केलं आहे, पण ती डॉक्टर आहे, मला मेडिकलची भाषा येत नाही आणि म्हणून मी तिलाच सांगणार आहे. अगं तूच सांग आता, तुम्ही म्हणाल अगं अगं म्हणजे काय, नाव तिला काही आहे की नाही? गंमत म्हणजे तिच्या नावामध्ये सुद्धा गंमत आहे, बरं का? म्हणजे असं की तिची तिचं जे पहिलं नाव आहे ना, तिचं पहिलं नाव आहे कांचन. कांचन नाही, आता सासरचं नाव तुझं राधिका. राधिका, राधिका म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर कृष्णाची राधिका, पूर्ण भक्ती, त्याची भक्तीभावानी सेवा करणारी, कोणाची? आपल्या पेशंटची, आणि उद्योगाशी प्रामाणिक राहणारी शेवटपर्यंत. आणि दुसरी गोष्ट, तिच्या नावामध्ये आहे लीडरशिप, नायक, नेतृत्व करणारी. तेव्हा डॉक्टर ज्याला आपण म्हणतो की आपले रक्षण करते असतात, जसा स्वर्गामध्ये वर देव बसलेला असतो, पृथ्वीवर जेव्हा आपल्याला कधी प्रॉब्लेम येतो तेव्हा आपण डॉक्टरांना शरण जातो, त्यांची ही प्रतिनिधी. मी मला असं वाटतंय मी काही जास्ती बोलायच्या ऐवजी मी तिलाच सांगते की तू राधिका, तुला जे काही तुझं संशोधन आहे त्याला सुरुवात कशी केलीस, त्याच्याबद्दल सगळं सगळं तू सांग. आणि सगळ्यात तिचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे, मला असं वाटतं बऱ्याच वेळेला आपल्या जवळचं कोणी जाताना तेव्हा आपण तिच्या दुःखात चूर होऊन बसतो, बरं का? सहानुभूतीला येणारे, अश्रू पुसणारे, एक दोन दिवस येतील आणि गायब होतील ना. तुमचं रडं कोणालाच बघायला आवडत नाही. तिच्यावरही असा एक प्रसंग गुजरला, तिचा सगळ्यात लाडका दामोदर जेव्हा तिने गमावला. मला वाटतं झाशीच्या राणीची आठवण आली ना तुम्हाला, अगदी तशीच ती पण नवी झाशीची राणी बनली आणि तिने खूप वेगळं संशोधन केलंय, तिलाच आपण बोलतो करूया. बोल राधिका, ऐक, तुझ्याकडून ऐकायला मीही खूप उत्सुक आहे. नमस्कार सगळ्यांना. आणि माझ्या नावच, आडनावाचं आणि त्याचं इतकं सुरेख वर्णन बाईंनी केलं की काय बोलावं मी, त्यामुळे मला अतिशय आनंद वाटतो बोलण्यासाठी. आता एकदम म्हणजे जास्त वेळ न घालता मी डायरेक्ट पॉइंटवर येते की आपण ह्याच्यामध्ये जेव्हा आपण मी प्रॅक्टिस सुरू केली गेल्या ऑलमोस्ट एक 36-37 वर्षापासून ही प्रॅक्टिस करते आहे मी आणि गायनॅकची. आणि त्याच्यामध्ये मला काय आढळून आलं की काही काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये जे आजकाल खूप असे नवीन नवीन रोग आलेले आहेत, गहन रोग आलेले आहेत, त्या सगळ्यांचं आपल्याला आपण ते सहजपणे आपण त्याच्यात पार पडू शकलो असतो जर आपण आपल्या ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे राहणसाणीमध्ये थोडंसं फरक करून आणला असता. पण हे सगळं कशासाठी होते, कशामुळे झालंय, तर केवळ अज्ञानामुळे. लोकांना माहीत नाहीये की ते काय वापरतात, ते काय करतात, त्यामुळे काय होऊ शकते. आणि त्यासाठी केवळ आपण मॉडर्न आहोत या किंवा मॉडर्नायझेशनच्या नावाखाली जे काही आपण आपला शारीरिक अन्याय करतोय आपल्यावर आणि पुढच्या पुढीवर, हे त्यांच्या लक्षातही येत नव्हतं. आणि ते जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी विचार केला की आपण ह्याला काहीतरी उत्तर घेऊन गेलं पाहिजे. कारण नुसता डॉक्टर म्हणजे काय, त्याचा अर्थ असतो की डॉक्टर हा हेल्थ प्रमोटर असतो, म्हणजे आरोग्याचं प्रमोशन करायला पाहिजे आम्ही. आणि फक्त ट्रीटमेंट द्यायची असं नाही तर ते कसे रोग येऊ नयेत ह्याचंही आपण त्याला व्यवस्था केली पाहिजे असं माझं प्रत्यक्ष मत असल्यामुळे त्याच्यावर मी पुष्कळ विचार चौकशी आणि संशोधन करून मी काही गोष्टी घेऊन आलेल्या आहेत तुमच्या सर्वांच्या आरोग्यासाठी आणि ह्या पिढीला आणि पुढच्या पिढीचं रक्षण करण्यासाठी. ह्या माझ्या पूर्ण निखळ हेतूने मी आलेली आहे, त्यामुळे त्याचा उपयोग तुम्ही नंतर समजल्यानंतर वापरा, म्हणजे रोजच्या वापरात करून घ्यावा असं मला आता वाटायला लागलेलं आहे. आता पॉइंटवर यायचं म्हणजे काय की मी तुम्हाला स्क्रीन शेअर करते, दिसतोय ना सगळ्यांना? हो, स्क्रीन दिसतोय ना? हा, आणि फुल स्क्रीन झालेला आहे.
आणि त्याच्यामध्ये आता मी सांगायचं काय तर हे न्यू डॉन ऑफ अ हेल्दी मेन्स्ट्रुअल लाईफ. बायका बाई ही जन्माला येते, मुलगी आणि मुलगा असे दोन जीव जन्माला येतात आईच्या पोटातून. ते मुलगी जेव्हा जन्माला येते जेव्हा ठराविक म्हणजे 10-11 वर्षापर्यंत दोघांचं आयुष्य एकच प्रकारचं असतं, नंतर ते वेगळं व्हायला लागतं प्रत्येकाला, कारण देवाला ही सृष्टी चालवायची चालू ठेवायची आहे, त्यामुळे त्याने त्याप्रमाणे रचना करून बाईला प्रजननत्वाचं काम दिलं, प्रोडक्शन रिप्रोडक्शनचं काम दिलं आणि पुरुषांना वेगळं काम दिलं, ते घर सांभाळणं मुलं सांभाळणं बाईला दिलं. आता तिच्या पोटातून नेक्स्ट पिढी जन्माला येते तेव्हा ती अतिशय हेल्दी असण्याची आरोग्यावर असण्याची जरुरी फार असते. आता ती जेव्हा बाई होते, ती बाई हे कसं होतं तर तिला महिन्या महिन्याला पिरियड यायला सुरू होतात. पिरियड यायला सुरू झालं की ती स्त्री झाली, स्त्रीच्या ह्याच्यामध्ये झाली, ती रिप्रोडक्शनला प्रजनन क्षमतेला तिच्यात आली असं आपण धरतो. पण ही गोष्ट काय आहे ते सोशल टाबू, म्हणजे मी थोडे काही शब्द इंग्लिश वापरेन कारण मला त्याच्यात पटकन मराठी शब्द देता येणार नाही. तर ते सोशल टाबू म्हणे पुष्कळ जण लहानपणापासून ह्याच्यावर डिस्कशन होत नाही, ह्याच्यावर ज्ञान दिलं जात नाही, आणखीन घरातमधल्या पुरुष मंडळीपासून ते झाकून ठेवण्यासाठी म्हणून सांगून कसं कसं दिवस काढतात, जे मिळेल ते वापरतात आणि ह्याच्यामुळे काय होऊ शकतं हे सगळं आता कळायला पाहिजे. हे करण्यासाठी मग मी विचार केला की मी स्वतः ह्याच्यावर काहीतरी करून पुढे काहीतरी घेऊन आले ह्याच्यासाठी नॉलेजने तर चांगलं होईल यासाठी मी ह्याच्यावर संशोधन केलं. आता हे जे आहे ना न्यू डॉन ऑफ अ हेल्दी मेन्स्ट्रुअल लाईफ, तर आपल्या मेन्स्ट्रुअल लाईफ जर हेल्दी असेल तर पुष्कळ गोष्टी आपल्याला व्यवस्थित आपल्या जीवनामध्ये होऊ शकतात. आणि ह्या गोष्टीसाठी करायचं असेल तर काय, तर मेन काय असतं की आपल्याला अवेअरनेस पाहिजे. अवेअरनेस म्हणजे त्या गोष्टीची जाणीव पाहिजे की आपण काय करत आहोत आणि काय होऊ शकतं आपल्या वागण्यामुळे, त्यासाठी अवेअरनेसची जरूर असते. आता इव्हन जेव्हा कुरुक्षेत्रावर कृष्णाने अर्जुनाला, अर्जुन जेव्हा हतबल झाला की मी युद्ध करत नाही म्हणाला, तेव्हा कृष्णाने त्याला जाणीव दिली की तू कसं करणं जरुरी आहे, तुझ्या ह्याच्यामध्ये काय काय करायला पाहिजे, आणि ते ज्ञानोदय झाल्यानंतर अर्जुनाने त्याप्रमाणे ऍक्शन घेऊन ते कुरुक्षेत्राचं युद्ध जिंकलं गेलं. तसंच मी थोडासा प्रयत्न करत आहे की हे आपल्या हे जे युद्ध आहे रोगांविरुद्ध, ते युद्ध जर आपण जिंकायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी माहीत असायला पाहिजेत आणि त्यासाठी अवेअरनेस यायला पाहिजे. मुख्य म्हणजे कुठून येतोय हा प्रॉब्लेम हे समजायला पाहिजे. सो त्याच्या माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी गायनॅकची प्रॅक्टिस करते आणि त्या गायनॅकच्या प्रॅक्टिसमध्ये इन्फर्टिलिटी माझा मेन सब्जेक्ट आहे. ते करताना मला काय आढळून आलं की आजकालच्या म्हणजे पूर्वीच्या पार्टामध्ये मी जर माझ्या प्रॅक्टिस ही 36-37 वर्षामध्ये दुभागली तर आधीचे 22 वर्ष एक प्रकारचे होतं, नंतरचे 15 वर्ष आता वेगळ्या प्रकारचे आहेत. तर ते 22 वर्षामध्ये काय होतं, मेन इन्फेक्शन हे कारण होतं की विविध प्रकारचे इन्फेक्शन म्हणजे बॅक्टेरियल व्हायरल आणि ट्युबरक्युलोसिस त्यावेळेला मेन होतं. हे आपल्याला इन्फर्टिलिटी सगळं बाकीच्या सगळ्या पुष्कळ गोष्टीसाठी काम त्याच्यामुळे त्रास व्हायचा. आता काय झालेलं आहे, नवीन नवीन औषधं आल्यामुळे ती सगळं मागे पडलेलं, आपल्याला आता ते मिळत नाही, तेवढी इन्फेक्टिव्ह हिस्ट्री मिळत नाही. आता वेगळेच कारणं आली आहेत, प्रॉब्लेम तोच आहे पण वेगळी कारणं कुठली आली म्हणजे क्रोनिक डिसीजेस. क्रोनिक डिसीजेस म्हणजे जे रोग आपल्याला पूर्ण जन्मभर आपल्या बरोबर साथ देतात, हमसफर होतात असे रोग, त्यामुळे तुम्हाला आनंदी मिळत नाही तर तुम्हाला तुमचं जीवन खूप त्रासदायक होतं. सो हे अशा रोगांच्यामुळे त्रास व्हायला लागला. त्याच्यामुळे पीसीओडी कॉन्ट्रीब्युट्स द मेन पीसीओडीच्यामुळे सगळ्यांना तर नावं मी सांगता येत नाही ती माहिती आहेत, कारण इतका त्याचा प्रादुर्भाव झालेला आहे की मला एक्सप्लेन जास्त करावं लागत नाही की हा रोग म्हणजे हा, हा रोग म्हणजे हा. तर पीसीओडी हा मेन कॉन्ट्रीब्युशन होतं जेव्हा गायनॅकच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांच्या ज्या काही कंप्लेंट्स आहेत त्याच्यामध्ये इरेग्युलर पिरियड्स, अनियमित मासिकपणा, कमी जास्त ब्लीड, स्त्राव होणं, त्याच्यानंतर वंध्यत्व येणं, अंगावर केस वाढणं म्हणजे पुरुष टाईप लुक होणं, हे सगळं पीसीओडीमध्ये होतं. त्याच्यानंतर काय होतं म्हणजे यंग लहान लहान वयामध्ये डायबेटीस येणं, मधुमेह, हायपोथायरॉईड, मग त्याच्यानंतर युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन सारखी होणं, त्याच्यानंतर फंगल आणि वजायनल इन्फेक्शन्स होणं, ह्या सगळ्या आणि सर्वात मुख्य म्हणजे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कॅन्सर. आजकाल आपल्याला जर आपण पाहायला गेलो ना तर प्रत्येक तुम्हाला घरामध्ये ऐकूत असेल की त्यांच्या अगदी जवळपासचे
किंवा आजूबाजूचे प्रत्येक कोणाला कोणाला काहीतरी कॅन्सरनेच मृत्यू आलेला असतो की कॅन्सर झाला मग अशाचा तशाचा. आता मेन काय झालेलं आहे की ब्रेस्ट कॅन्सर, युरिनरी युट्रसचा कॅन्सर, ओव्हरीचा कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर, युरिनरी ब्लॅडरचा कॅन्सर ह्यांचा प्रादुर्भाव पुष्कळ वाढलेला आहे. हे सगळं आपल्याला आजकालच्या आमच्या प्रॅक्टिसमध्ये इतका ह्याचा प्रादुर्भाव झाला की आपल्याला आम्हाला तर एखाद्या वेळेला भीती वाटते की असं काय चाललंय, आपण कुठे काय चुकीचं होतंय. सो हे सगळं करताना मी त्याच्यामध्ये डिटेलमध्ये गेले. डिटेलमध्ये गेल्यानंतर काय आढळलं तर रिसर्चर्सनी ह्या लोकांनी फार पूर्वीपासूनच सांगून ठेवलेलं आहे की दोन मेन कंपनी ह्याच्या रिसर्च सेंटर्स फ्रॉम US त्यांनी सांगितलेलं आहे की मार्केट अवेलेबल प्रॉडक्ट जे आहे, कारण हे जे कॅन्सर किंवा जे आता मी जे काही सांगितलेले रोग आहेत ना त्यांचं कनेक्शन डायऑक्सिन बरोबर आहे. म्हणजे जेव्हा रिसर्च करून ते लक्षात आलं की हे डायऑक्सिन म्हणजे एक केमिकल आहे ते शरीरामध्ये शिरल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स येत आहेत. म्हणजे हायपोथायरॉइड होणं, PCOD होणं, वंध्यत्व येणं, छोट्या वयामध्ये डायबेटीस, ब्लड प्रेशर येणं, कॅन्सर्स होणं, मी सांगितलेलं हे सगळं डायऑक्सिनमुळे होतं. मग ते डायऑक्सिन कुठे कुठून येतं, शरीरामध्ये कसं शिरतं, हे सगळं काढायला पाहिजे म्हणून सांगू. त्याच्यावर रिसर्चर्स लोकांनी पुष्कळ त्याच्यावर रिसर्च केलेला आहे, शोध केलेला आहे. त्याच्यात काय आढळून आलं की मार्केटमध्ये मिळणारे जे आपण रेग्युलर जे वापरतो हायजीन प्रॉडक्ट्स, त्याच्यामध्ये डायपर्स, सॅनिटरी पॅड्स आणि टॅम्पोन्स, ह्याच्यामध्ये डायऑक्सिन असतं. आता ते डायऑक्सिन जे असतं ना, त्या डायऑक्सिनचं कसं शिरतं त्याच्यामध्ये आपण ते पाहायला पाहिजे ना की डायऑक्सिन कसं येतं. तर ते डायऑक्सिन कसं येतं हे पेक्षा आपण पाहायला गेलो तर त्याच्या आपल्या मेन कुठे गेलं पाहिजे, या सगळे जे मी आयटम्स सांगितले हायजीन प्रॉडक्ट्स त्याच्या जन्माकडे आपण गेलं पाहिजे, कुठे त्याचा उगम झाला आणि ते कसं तयार करतात. तर मी थोडक्यात सांगते की हे सगळे जे नॉन ऑर्गॅनिक जे हायजीन प्रॉडक्ट्स आहेत ते मी आता मेन्शन केलेले डायपर्स, टॅम्पोन्स आणि सॅनिटरी पॅड्स, ते वूड डस्ट, सिंथेटिक रेऑन, रिसायकल पेपर्स आणि हे रिसायकल पेपर्स, पेट्रोकेमिकल, इंडस्ट्रियल पेट्रोकेमिकल वेस्ट, ह्याच्याने ह्यांचं सगळं मिळून मिक्स करून पल्प करतात. आणि तो पल्प व्हाईट व्हायला पाहिजे, म्हणजे स्वच्छ प्युअर कॉटन सारखा वाटायला पाहिजे म्हणून तो ब्लीच करतात. ते ब्लीच करताना ते केमिकल्स वापरतात. ते केमिकल्स क्लोराईड्स किंवा नॉन क्लोराईड्स असे केमिकल्स असतात. त्या दोन्ही प्रकारच्या केमिकल्समध्ये डायऑक्सिन आणि ट्रायहेलोमिथेन हे दोन मुख्य भाग असतात. आता ते असल्याशिवाय ते ब्लीचिंग होत नाही. आता ते डायऑक्सिन त्याच्या डायऑक्सिनची क्वालिटी काय, आपण इतकं काय घाबरायला पाहिजे त्याच्यासाठी, त्याच्यापासून काय घाबरायला पाहिजे. तर डायऑक्सिनचे काय गुणधर्म आहेत, म्हणजे दीज आर हॉर्मोनल डिस्रप्टर्स, म्हणजे आपल्या शरीरातले जे हॉर्मोन्स असतात त्याचं ते उलटं सुलटं डिस्रप्ट करून टाकतात. त्याच्यानंतर ते त्यांच्यामध्ये कॅन्सर कार्सिनोजेन्सिस म्हणजे काय की कॅन्सर करण्याची, पेशींना कॅन्सरमध्ये चेंज करण्याची कपॅसिटी त्यांच्यामध्ये आहे. ते सरफेस इरिटंट आहेत, म्हणजे लोकल जिथे जातात तिथले सेल्स किंवा त्या एरियाला ते इरिटेट करतात. त्याच्यानंतर हे जे आहेत डायऑक्सिन ते स्लो डिग्रेडेबल आहे, म्हणजे ते पुष्कळ दिवस एकाच ठिकाणी राहतं. त्याचे हाफ लाईफ तर 20 ते 30 वर्ष आहे. म्हणजे तुम्हाला ते जिथे आत शिरलं तिथे 20 ते 30 वर्ष ते जागा सोडत नाही. म्हणजे तुम्हाला सांगते की एखाद्या वेळेस स्पिरिट खाली पडलं की ते लगेच उडून जातं, त्याप्रमाणे हे तसं होत नाही. ते 30 वर्ष तिथेच राहील. आणि ह्यामुळे ते त्याच्यामध्ये ते 7-8 वेळा धुतलं जातं. ते धुतलं गेलेल्या त्याच्यामध्ये वॉश केल्यानंतर त्याच्यामध्ये तितकं डायऑक्सिन लोड होतं. ते लोडेड सॅनिटरी पॅडवर प्लास्टिकचं कव्हर घालतात आणि पॅड तयार होतो. आपण मार्केटमध्ये लेबल जे बायोडिग्रेडेबल डायऑक्सिन फ्री म्हणून लेबल केलेलं असतं ते सुद्धा त्यांनी बायोडिग्रेडेबल प्लास्टिकने केलेलं असल्यामुळे ते त्याच्यामुळे डायऑक्सिन असतंच असतं. सो ते तो सुद्धा डायऑक्सिन फ्री नसतो ते ती गोष्टी सुद्धा. सो आता त्याच्यामुळे डायऑक्सिनचं तुम्हाला सांगितलं की मी कसं होतं डायऑक्सिन हे तुम्हाला सगळे दाखवलेले आहे. ते हे सगळे दाखवले या सगळ्यांनी मिळून ते पॅड तयार होतं. त्या पॅडवरती बिचारी मुलगी 10 वर्षापासून 55 वर्षापर्यंत त्याच्यावर बसून ती फिरत असते बिचारी. तिला समजत नाही की ह्याच्याने काय होण्याची शक्यता असते.
आणि ते अत्यंत डेंजर आहे. म्हणजे आपण कुठला मोठा वोल्टचा जर हे खांबा असेल इलेक्ट्रिकचा त्याच्यावर असं बघत लिहितात ना डेंजर म्हणून, तसं हे डायऑक्सिन आहे. सो त्याच्यामुळे आपल्याला पुष्कळ काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात. आता ते डायऑक्सिन जेव्हा ते कव्हर करतात प्लास्टिकने तेव्हा ती जी मुलगी किंवा बाई वापरते तेव्हा त्यांना त्याच्याने इरिटेशन होतं, लोकल रॅशेस येतात, छोटे छोटे फोड येतात, गरम हीट वाटतं, आणखी युरिन सारखं सारखं पास करावं असं वाटतं, आणि त्याच्यानंतर त्यांना खाज सुटते. हे सगळ्या गोष्टी त्यांना होतात. पुन्हा ह्याच्यामुळे ते काय होतं प्लास्टिक असल्यामुळे प्लास्टिक आणि कव्हर आणि शरीर आपल्या शरीराचे एरिया ह्याच्यामुळे थिन ब्लड लेअर असतो, कारण ओलं ओलं थोडं ओलावा वाटतो आणि ते ब्लड हे सगळ्यात जास्त मिडियम फॉर बॅक्टेरिया नंतर व्हायरस आणि फंगस हे ह्यांचं वाढण्यासाठी हे अतिशय चांगलं मीडियम आहे. त्यामुळे हे वापरल्यानंतर युरिनचे इन्फेक्शन होणं, तिथे लोकल फंगल इन्फेक्शन होणं, वजानल व्हायरल इन्फेक्शन होणं हे अत्यंत कॉमन झालेलं आहे. सो ह्याच्यामुळे त्या कॉमन आज पुन्हा काय होतं की ते प्लास्टिकचं झालं, ते डायऑक्सिन शरीरामध्ये शिरतं, ते ब्रेन हार्ट थायरॉइड बोन्स लिव्हर पॅनक्रियास ओव्हरीज युट्रस आणि युरिनरी ब्लॅडर मध्ये जातं. तिथे त्याचं प्रमाण वाढलं की त्याचं ऍक्शन सुरू होते, ब्रेनच्या ह्याच्यामध्ये जाऊन त्याचा मेमरी पॉवर कमी होतो, थायरॉइडचा ह्याच्यामुळे थायरॉइड प्रॉब्लेम येतो, त्याच्या बोन्सच्या ह्याच्यामध्ये इम्युनिटी कमी होते. आपण गेली 3 वर्ष करोना जे आपल्याला झाले पॅन्डेमिक म्हणतात ते झालेले, त्याला आपल्या सगळ्यांची इम्युनिटी कमी असल्याने झालेले. हार्टमध्ये गेल्याने छोट्या वयामध्ये बीपी येणं, सर्क्युलेटरी प्रॉब्लेम्स होणं, नंतर लिव्हरचं डॅमेज होणं, पॅनक्रियासमुळे डायबेटीस येणं, ओव्हरीचे प्रादुर्भावामुळे पीसीओडी होणं, नंतर ओंडोमेट्रियोसिस होणं युट्रसच्या कव्हरमुळे आणि युरिनरी ब्लॅडरमुळे युरिनरीचा प्रॉब्लेम होणं. आता ओव्हरी युट्रसचं मी सांगते, त्याच्या मी जास्त हायलाइट करते की युट्रसमध्ये हे डायऑक्सिन जाऊन बसतं आणि इट इज टोटली लोड होतं डायऑक्सिन. जेव्हा ती बाई प्रेग्नंट होते, आधी तिला प्रेग्नंट व्हायला प्रॉब्लेम होतो, पण प्रेग्नंट झाली तर ते सगळं अनबॉर्न बेबीला पोटामध्ये जन्माच्या आधीच ते डायऑक्सिन शरीरामध्ये जातं. आणि जेव्हा ते मूल जन्माला आलेलं असतं तेव्हा तिचं डायऑक्सिन आलेलं असतं, त्या बिचाराचा काहीच दोष नसतो आणि ते रोगाचं सगळं सामान घेऊनच जन्माला येतं. मग त्या अशा बाळांना छोट्या वयामध्ये मोठे मोठे रोग होऊ शकतात जन्मापासूनच. आणखीन त्यांना आयांना लक्ष नसतं की आपण जे त्याला डायपर वापरतो ते सुद्धा तसंच आहे म्हणून. आणि 24 तास डायपरमध्ये ठेवणाऱ्या आया माई सुद्धा असतात की ज्यांना बिचारे त्यांना माहीत नसतं की हे सगळं आपण काय करतो, आपल्या मुलावर अन्याय करतोय म्हणून. सो हे डायऑक्सिन कसं ह्या जनरेशनचं झालं पुढच्या जनरेशनला सुद्धा जातं आणि त्या जनरेशन ती छोट्या वयातच रोगी निर्माण होते. सो हे सगळं डायऑक्सिनमुळे होत आहे. आता हे पॅड वापरल्यामुळे इतके त्रास, आता पॅड डिस्पोज करणं सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे. आता पॅड डिस्पोजिंगचं प्रॉब्लेम इतका मोठा आहे की ते विरघळत नाहीत, भूमीमध्ये घातलं तर विरघळत नाहीत, 800-900 वरपर्यंत ते विरघळत नाहीत. त्याच्यानंतर त्यामुळे प्लास्टिक वेस्ट सगळीकडे वाढलेले आहे, ते डिस्पोज करणं गव्हर्नमेंटला फार त्रास होतोय. ते जाळलं तर सगळ्या डायऑक्सिनच्या फ्युम्स येतात आणि अतिशय वातावरण घाणेरड होतं. म्हणजे शरीरही वाईट करतं आणि वातावरणही वाईट करतं. ह्या गोष्टीचं डायऑक्सिन हे इतक्या प्रकारात त्रासदायक आहे. सो आता हे मी सॅनिटरी पॅडचं सांगितलं, तसंच दुसऱ्या गोष्टी आहेत की मेन्स्ट्रुअल हायजीनसाठी त्याच्यामध्ये कॉटन रियुजेबल क्लॉथ म्हणतात, पण ते कॉटन रियुजेबल क्लॉथमध्ये तो क्लॉथ तयार करताना, तो कपडा तयार करताना जे कापूस वापरला जातो तो कापूस हा हे व्हर्जिन कॉटन नसतं. व्हर्जिन कॉटन म्हणजे काय, ऑर्गॅनिक प्रकाराने तयार केलेलं कॉटन जिथे आपण कुठलंही केमिकल वापरलेलं नाही. ह्या सगळ्या कापूसाच्या लागवडीवर करताना त्याच्यावर स्प्रे केलेलाच असतो, त्यामुळे ते कॉटनमध्ये डायऑक्सिन असतं. पुन्हा त्याच्यात कलर घातलेला असतो, कलरमध्ये सुद्धा डायऑक्सिन असतं, त्यामुळे हे कॉटन पॅड सुद्धा डायऑक्सिनचेच असतात. त्यांच्यामुळे टॅम्पोन्स मी तुम्हाला सांगितलं की जसं आपण सॅनिटरी पॅड करतो तसेच टॅम्पोन्स करतात, त्यामुळे त्याच्यात डायऑक्सिन असतं. पुन्हा ते आतमध्ये असल्यामुळे वजायनामध्ये गेल्यामुळे तिथे इरिटेशन होऊन कॅन्सरला फार लवकर आमंत्रण दिलं जातं. नंतर मेन्स्ट्रुअल कप्स सुद्धा आहेत काय, ते सिरॅमिक आणि लॅटेक्स मटेरियलने केलेले असतात, ते सो कॉल नॉन इरिटंट असं लोकांना वाटतंय, पण ते अल्टिमेटली ते काय आहे शेवटी, ते फॉरेन बॉडी आहे, ते फॉरेन मटेरियल आहे, ते शरीराचा भाग नाही आहे.
आणि त्यामुळे तो जर 5 दिवस सतत 24 तास ते मटेरियल आतमध्ये राहिलं, त्याच्यानंतर जर बाहेर काढून वॉश करून पुन्हा बॉईल करून नेक्स्ट सायकलला वापरलं, तर काय होतं की ते दरवेळा त्याच्यावर बॉईल केल्यामुळे त्याच्यावर प्रॉब्लेम, त्याच्यावर क्रिया होते, पाण्याची बॉईल केल्याची क्रिया होते, त्याच्यामध्ये त्याचे चेंजेस होऊ शकतात आणि पुन्हा हे ह्याच्यामध्ये लिकिंग हे सुरू होतं. मी पुष्कळ लोकांकडून ऐकलं की 6-7 महिन्यात लिकिंग होतं. पुन्हा हे मेन्स्ट्रुअल कप्सचं काय आहे की आपल्याला वाटते ते मटेरियल ते नॉन इरिटंट आहे आणि बॉडी फ्रेंडली आहे, पण एव्हिडन्स काय आहे माहितीये की जेव्हा मी शिकत होते तेव्हा आम्हाला प्रोलॅप्स युट्रस, म्हणजे जेव्हा युट्रस हे खाली सरकतं, त्याची ट्रीटमेंट रबर रिंगने करत होते. काळी रबर रिंग असायची, ते आतमध्ये घालायचे आणि आतमध्ये घातल्यानंतर वजानामध्ये घातल्यानंतर ते एक्सपांड व्हायचं आणि युट्रस वर पुश करायचं. लोकांना वाटायचं की हे छान आहे, 8 दिवसाला 1 दिवस बाहेर काढायची बाई आणि ते वॉश करायची, बॉईल करायची, पुन्हा आत घालायची. पण पुढे काही दिवसांनी म्हणजे काही वर्षांनी जेव्हा ते सतत वापर झाला तेव्हा एकदम सर्वाईव्ह म्हणजे वजायनल कॅन्सरचा प्रादुर्भाव सुरू झाला. आता ते वजायनल कॅन्सर हा आमच्या कॅन्सरच्या लिस्टमध्ये फार कमी असतो, ऐकू येत नाही एवढा, पण हो तो वाढला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या बायका हे वापरत होत्या रिंग त्यांनाच हे सगळं झालेलं होतं, त्यामुळे लगेच ते बंद केलं आणि आता सर्जरी एकच उपाय आहे त्याचा. त्यामुळे हे आपण विषाची परीक्षा कशासाठी घ्या, होतं की नाही बघूया 3-4 वर्षानंतर 5-6 वर्षानंतर असं म्हणून जर वापरत गेला आणि पुढे मागे असं काही तुमच्या लक्षात आलं की होण्याची शक्यता तर 99.9% आहे, तर पश्चात्तापूर्ण काही फायदा नाही. तेव्हा ज्या गोष्टी आपल्या शरीराच्या बाहेर राहू शकतात त्या वापरण्यास असं. दुसरी गोष्ट, एक छोटीशी गोष्ट सांगतो मला की कॉन्टॅक्ट लेन्सेस हे आहेत मार्केटमध्ये चष्म्याच्या जागेवर, पण तुम्ही कुठल्याही डॉक्टरना कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरताना बघणार नाही. कारण काय आहे, कारण कॉन्टॅक्ट लेन्सेस डायरेक्ट आपल्या डोळ्यावर कॉन्टॅक्ट येतो, त्यामुळे जे काही आपण डॉक्टर म्हणून जी वापरू शकत नाही ते आपण आपल्या पेशंटला सांगायचं की तुम्ही तुमचं सौंदर्य बाजूला सोडा आणि सेफ्टी बघा. तसं हा एक उदाहरण मी तुम्हाला दिलं की कॉन्टॅक्ट लेन्सेस डॉक्टर वापरत नाहीत. सो त्याप्रमाणे कप्स हे तुम्हाला वापरायचे, आम्ही सॅनिटरी पॅड वापरायचे हे बरोबर नाही ना, त्यासाठी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट, हे कप्स आहेत ना ते टॉक्सिक शॉक सिंड्रोम होण्याची शक्यता असते. आतमध्ये ठेवल्यामुळे तिथे काही प्रमाणात वजायनल इन्फेक्शन होऊन टॉक्सिक स्टॉक शॉक सिंड्रोम इज नोन विथ द वजायनल कप्स. सो लक्षात आहे. तर हे आता हे सगळं मी तुम्हाला सांगितलं, मी तुम्हाला फक्त प्रॉब्लेम सांगितले, त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन द्यायला पाहिजे ना, त्याला उत्तर द्यायला पाहिजे. तर ते उत्तर मी घेऊन आलेले आहे. आता माझ्या मी काय करते, हे जे ह्याला उत्तर एकच आहे की ते ऑर्गॅनिक सॅनिटरी पॅड्स. ऑर्गॅनिक सॅनिटरी पॅड्स कसे तयार केले असतात, ते जूट फायबर, बनाना फायबर, बांबू फायबर, एलोवेरा पल्प, व्हर्जिन कॉटन, कॉर्नस्टार्च, हे सगळे जे आपले नॅचरल आयटम्स आहेत त्याचे पल्प करून ते ब्लीच करत नाही, त्याच्यावर कॉटनही कव्हर करून ते पॅड येतो. आणि त्याच्यावर आम्ही आमच्या पॅडमध्ये एनाईन शीट एक घातलेली असते, ब्लू कलरची शीट असते, ह्याच्यामध्ये जी दिसते आहे ती. आता ह्या नॅचरल ऑर्गॅनिक सॅनिटरी पॅडचं महत्व काय आहे, तर ऍब्सॉर्प्शन फार छान असतं, बॉडी फ्रेंडली असतं, एकदम कम्फर्टेबल असतं आणि तुम्हाला वापरतानाही अत्यंत फ्रेंडली आहे. डिस्पोज करताना तुम्ही जर याच्यामध्ये घातलं, भूमीमध्ये घातलं, मातीत घातलं, कुंडीमध्ये घातलं, तर 6 महिन्याच्या आत त्याचं खत होतं, त्यामुळे झाडालाही चांगलं खत पाणी मिळतं, एन्व्हायरमेंट पर्यावरणाचंही रक्षण होतं. सो ह्या गोष्टीमुळे ऑर्गॅनिक सेंटर पॅड्स नेहमी वापरावेत. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे माझे जे मी स्वतः कशासाठी ह्याच्यामध्ये शिरले, तर सो कॉल्ड ऑर्गॅनिक सेंटर पॅड्स ऑनलाईन मिळतात आणि ते खूप महाग आहेत, म्हणजे 250-300 असे त्याचे रेट्स आहेत. तर मी काय विचार केला की आपण उत्तर घेतलं तर ते उत्तर असं द्यायला पाहिजे की लोकांना वापरताही आलं पाहिजे. म्हणून मी स्वतःचे पॅड्स सुरू केले. माझे पॅड्स 8 लेअर्चे आहेत, ह्याच्यात मी 7 लेअर दाखवले, तर माझे ऍक्च्युअली पॅड 8 लेअर्सचे आहेत आणि ह्याच्यामध्ये सगळे ऍब्सॉर्प्शनचे लेअर्स, कॉटनी कव्हर वगैरे सगळं येतं. दुसरी गोष्ट म्हणजे हे ऑर्गॅनिक माझे 7-8 लेअर्स आहे. तुम्ही मार्केट अवेलेबल जे सॅनिटरी पॅड्स मिळतात नॉन ऑर्गॅनिक, ते फक्त 3 लेअर्चे असतात, टॉप प्लास्टिकचा लेअर, मध्ये पल्प आणि खाली रिलीज आहे म्हणजे स्टिकिंगचं हे लेअर, हे फक्त 3 लेअर्चे असतात. आमचे 8 लेअर्सचे असतात आणि 8 लेअर्स असूनही ते इतकं थिन असतं की समजत नाही की 8 लेअर असतील की काय असं म्हणून.
थिकनेस येत नाही. पुन्हा ह्याच्यामध्ये जे एनहान्शिएट आहे त्याचे बेनिफिट्स खूप असतात. त्याचे महत्वाचे फायदे काय म्हणजे त्याच्यामध्ये निगेटिव्ह आयन्सने सिल्वर आयन्सने लोडेड असतात ते, त्यामुळे त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये जेव्हा बॉडी फ्लुइड्स येतात तेव्हा त्याच्यातून निगेटिव्ह आयन्स रिलीज होतात, शरीरामध्ये शिरतात वजॅनल वॉलमधनं आणखीन स्किनमधनं डायरेक्ट ब्लडमध्ये जाऊन सगळ्या वेगळ्यावेगळ्या ऑर्गन्समध्ये जाऊन ते बसतात. आणि शरीरामध्ये जे आपले चयापचय म्हणजे मेटाबॉलिझममुळे जे रिलीज झालेले असतात ऑर्ग हे मॉलिक्युल्स त्यांना आम्ही ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणतो. तर ते आयन्स जे रिलीज झालेले असतात ते पॉझिटिव्ह आयन्स असतात, त्याच्यामुळे शरीरातलं आतलं वातावरण ऍसिडिक होतं. हे ऍसिडिक वातावरण काय होतं की हे लोकल इरिटेशन होणं, स्किन कॅन्सर म्हणजे कॅन्सरचं प्रादुर्भाव होणं, नवे नवे रोग होणं, हे सगळं ते ऍसिडिक मीडियामध्ये होतं. हे ते निगेटिव्ह आयन्स जाऊन ते ऍसिडिक त्या पॉझिटिव्ह आयन्सना नलिफाय करतात आणि त्यामुळे सगळं वातावरण न्यूट्रल होतं किंवा थोडं अल्कलाईन होतं, त्यामुळे हे सगळे रोग होऊ शकत नाहीत. त्यामुळे एका प्रकारचं प्रोटेक्शन मिळतं. हे एनहान्शिएटचं पुष्कळ महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये पुष्कळ मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स म्हणजे पोटांमध्ये जे पेन येतं पिरियडच्या वेळेला ते जातं, मेन्स्ट्रुअलच्या वेळेला जेव्हा मूड स्विंग्स वगैरे होतात ते जातं, हॉर्मोनल बॅलन्स असा येतो की पिरियड 4 ते 5 दिवसावर ऍडजस्ट केला जातो. ज्यांना हेवी पिरियड्स असतो त्यांचा कमी होतो, कमी असतो त्यांचा इम्प्रूव्ह होतो. म्हणजे तुमचं हॉर्मोनल बॅलन्स, इव्हन ज्यांना थायरॉइड डायबेटीस ब्लड प्रेशर वगैरे प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्या मेडिसिनचा डोस कमी होतो आणि तुम्हाला कॅन्सरपासून प्रोटेक्शन मिळतं. हे आणि मे सर्वात महत्वाचं म्हणजे जे मेंटली चॅलेंज्ड आहेत मुली किंवा बायका तर त्यांना त्या जेव्हा वापरतात तेव्हा त्यांचं ते रिस्पॉन्स टू द मेडिसिन ट्रीटमेंट इज व्हेरी गुड. सो हा इतका महत्वाचा भाग माझ्या सॅनिटरी पॅडमध्ये आहे. युजली एनहान्शिएट आणि माझ्या सॅनिटरी पॅडचा एनहान्शिएट आहे तो एंड टू एंड आहे, म्हणजे एक कम्प्लीट लेअर वरचा तो ब्लू कलरचाच आहे. त्यामुळे इतका मोठा तुमच्या शरीराला कॉन्टॅक्टमध्ये येतो. सो हे इतकं महत्व त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये मी त्याचा रेटही त्याचा कमीच ठेवलेला आहे कारण सगळ्यांना वापरायला यायला पाहिजे असं म्हणून. तर माझ्या एका पाऊचमध्ये दोन टाईपचे आहेत माझे, दोन साईजचे, आणि त्या दोन साईजच्या ह्याच्यामध्ये एक रेग्युलर साईज आणि एक डबल एक्सेल साईज. रेग्युलर साईजची कपॅसिटी आहे 120 to 150 ml आणि साईज 280 x 80 आणि डबल एक्सेलची साईज आहे 320 x 80 आणि त्याचं ऍब्सॉर्प्शन कपॅसिटी 250 ml आहे, थोडी जास्तीच पण कमी नाही. आणि हे पाऊचमध्ये माझ्या ह्याच्यामध्ये बॉक्स दाखवले आहेत पण आता माझ्या पाऊचमध्ये आहे प्रेझेंटेशन. 8 pads एका पाऊचमध्ये येतात आणि रेग्युलर साईजची किंमत 8 pads ₹120 आहे आणि डबल एक्सेलची साईज आहे त्याचं 8 pads ₹150 आहे. सो हे माझ्या त्या पॅड्सचं आहे. त्याच्यामुळे जे माझ्याकडे ज्यांनी वापरल्यानी सगळ्यांनी फीडबॅक दिलेला आहे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं की त्यांना पुष्कळ अशा बेनिफिट झालेले आहेत त्यामुळे. सो मी त्याच्यामुळे लिहून दिलेलंही आहे, दाखवलंही आहे की कसं कसं काय काय वापरलेलं आहे. त्याच्यावर प्लास्टिक नाही आहे, काही नाही आहे वगैरे. आणि हे पॅडचं मी तुम्हाला पिक्चर घातलेले आता ह्याच्यामुळे तो दाखवला आहे तो छोटा पाय पण माझा ऍक्च्युली एंड टू एंड आहे, ह्यापासून ह्या एंडपासून ह्या एंडपर्यंत आहे. माझ्या हे कंपनीचा लोगो आहे हा कात्यायनी एंटरप्राइजेसच्या नावाखाली. या कंपनीमध्ये हे डेलिकेट टच म्हणजे पॅडचं नाव डेलिकेट टच आहे. सो त्याच्यामधनं हे जातात आणि ते टेस्टेक्स लॅब म्हणून एक लॅबोरेटरी आहे की जी ऑथराइज आहे सॅनिटरी पॅड्स ऑर्गॅनिक सॅनिटरी पॅड्स सर्टिफाय करायची, त्याचं सर्टिफिकेट ह्याला आहे. त्यामुळे माझे पॅड्स हे सर्टिफाईड आहेत. तुम्ही जर सर्टिफिकेशन जर तुम्ही कुठलेही पॅड्स परचेस करता तेव्हा तुमच्या लक्षात येईल ते पॅड सर्टिफाईड नसतात, त्याच्यावर कुठे सर्टिफिकेट तुम्हाला दिसत नाही. आणि त्यामुळे काही वापरताना विचार करायला पाहिजे तुम्ही. आता हे सगळं मी एवढं सगळं तुम्हाला सांगितलं की इवन त्याच्यामध्ये डिस्पोजिंग कसं आहे, वापरायचं कसं आहे, काय बेनिफिट्स आहेत, म्हणजे सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला ज्ञान दिलंय. कुरुक्षेत्रावर परमेश्वराने जे कृष्णाने जे अर्जुनाला दिलं आणि शेवटी त्याने काय सांगितलं की मी तुला एवढं सगळं सांगितलं बाबा, आता तू स्वतः ज्ञानी झालेला आहेस तर तुझ्या मताला तुझ्या स्वतःला जे काही बरोबर वाटेल ते तू कर. आता तसंच मी तुम्हाला सांगते की मी तुम्हाला इतकं सगळं सांगितलंय आणि मी हे कळकळून सांगते आहे कारण मला ना माझ्या परवा एकदा माझ्याकडे एक ऑन्कोसर्जन आले होते आणि ते सांगत होते की आजकाल मला इतके पाहायला मिळत आहेत ब्रेस्ट कॅन्सरच्या
15 वर्षा ते 25 वर्षाच्या एज ग्रुप मधल्या बायका आणि मुली येतात, मॅडम मला इतकं दुःख होत आहे की त्यांच्यासाठी ते स्टेज 4C मध्ये वगैरे असतात. सो त्यांचं आयुष्य पुढे काहीच नसतं आणि जेव्हा सुरू व्हायचं आयुष्य तेव्हा संपतंय त्यांचं आयुष्य. सो काय करायचं या सगळ्यांना? तर त्यामुळे तो प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचा, तर आपण काहीतरी आपल्या शरीरामध्ये राहणमानीमध्ये चेंज करायला पाहिजे, कशासाठी सुरू होतं तर बघायला पाहिजे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, ब्लॉक ऍप म्हणून एक कंपनी आहे, ती ब्लॉक ऍप ही कंपनी आहे, ती त्याच्यामध्ये त्याने ऍप्लिकेशन्स, मोबाईल ऍप्लिकेशन्स करतात आणि त्यांचं मेन काम आहे की डिटेक्शन ऑफ कॅन्सर, डिफरंट कॅन्सर्स ऑफ द बॉडी मोबाईल ऍपमधनं करायचं, की अगदी खेड्यापाड्यामध्ये सुद्धा सहजपणे डिटेक्शन झालं पाहिजे. कारण डॉक्टर एका इंडियाचं कसं आहे माहिती, प्रत्येक 20,000 बाईला एक डॉक्टर आहे. सो त्यामुळे एका बाई, एका डॉक्टरला 20,000 बायका नाही चेक करता येत. आणि पुन्हा चेकिंग करायचं असेल डॉक्टरांनी तर ते महाग पडतं, कारण आम्ही कॉल्पोस्कोपी किंवा पॅप्समेअर वगैरे करतो त्याला पैसे असतात. हे जे मोबाईल ऍप आहे ते कोणीही वापरू शकतं, म्हणजे आशा वर्कर्स वगैरे. आणि त्याच्यामुळे ते त्यांनी जे सुरू केलेलं आहे ते महाराष्ट्रामध्ये आता लॉन्च होईल आणि तुम्हाला लक्षात येईल की थोड्या दिवसात सगळीकडे ब्लॉक ऍपचं येईल तुम्हाला. आणि ते महाराष्ट्रातच सुरू केले फर्स्ट त्यांनी, आणि ते डिटेक्शनचं कारण घेत आहेत. आणि माझे पॅड त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये प्रिव्हेन्शन मध्ये इन्क्लूड केले, की कॅन्सरचं प्रिव्हेन्शनसाठी त्यांनी माझे पॅड्स युज प्रमोट केलेले आहेत आणि मी त्यांचा एक भाग आहे. हे अतिशय गौरवास्पद आहे, मला अगदी अभिमानाने सांगावं असं वाटतं की माझ्या पॅडचं त्याच्यात इन्क्लुजन झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा ह्याच्यानंतर जर तुम्ही चूज कराल तेव्हा तुम्ही हेल्थ वाईजली हुशारीने चूज कराल, जे काही तुम्ही हे करा आणि हेल्थ चूज करा. कारण तुम्ही थोडे पैसे जर वापरायला गेला, कमी कर म्हणजे वाचवायला गेला की नॉन ऑर्गॅनिकचा रेट इतका आणि ऑर्गॅनिकचा रेट इतका, फार डिफरन्स नाही आहे, एक 10-15 असेल किंवा नसेलही, तर तुम्ही जर त्याच्यामध्ये फरक आणायला गेला तर पैसे तुमच्याकडे राहणार नाहीत, ते डॉक्टरकडेच जाणार. पण आता तुम्ही एन्जॉय करू शकता तुमचे विथ दिस, माझ्या पैसे थोडे खर्च करून तुम्ही तुमचे लाईफ एन्जॉय करू शकता, तेव्हा तुमचे पैसे डॉक्टरकडे जातील आणि तुम्हाला रोगाचा प्रादुर्भाव होईल, त्याचा त्रास भोगावा लागेल. तेव्हा तुम्ही ते खरं विचार करून तुम्ही चूज करायला पाहिजे आणि आरोग्याचं तुम्ही चयन करायला पाहिजे, असं माझं मत आहे. एवढं सांगून मी संपवते. राधिका खूप छान, खूपच छान दिलंस तू. आणि मला असं वाटतंय की काय म्हणू तुला, एक तर तुझं पहिलं अभिनंदन, दुसरी गोष्ट म्हणजे खरोखरीच तू आमचा, म्हणजे आम्ही नेहमीच म्हणतो की सगळ्यात श्रीमंत जगात कोण असतं तर टीचर्स असतात, का बरं, तर तुझ्यासारखे गुणी विद्यार्थी आमच्या नशिबात आलेले असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुझं जे नाव दिलंयस ना तू, डेलिकेट टच, मनाला असं भावणार आहे, म्हणजे तू आता तुझ्या बोलण्यातून सुद्धा जो डेलिकेट टच आहे की नाही, आई आजी आणि डॉक्टर, म्हणजे त्या प्रेमळ यांनी तू सगळ्यांना सल्ला दिलेला आहेस. मला वाटतंय सगळ्याच बायका गृहिणी आता जागरूक आहे, तुझ्या डेलिकेट जो टच तू दिलेला आहेस त्याचा नक्कीच छान वापर करतील त्या. आणि त्याच्याही पेक्षा मला असं वाटतंय की तू जे काम केलंयस ना याला, कारण तू आत्ताच्या आणि पुढच्या पिढीला वाचवण्याचं काम महत्वाचं तू करतेस, तर तुला काय सांगू मी. जसं म्हणतो आपण ना की कृष्णाची राधिका जशी सगळ्यांच्या मनामध्ये आहेस, तसं तुझं हे सगळं ऐकल्यानंतर वाटलं की आमची पण ही राधिका काही दिवसानंतर प्रत्येकाच्या ओठावर येईल आणि ते वापरेल. आणि खरोखरीच खूप छान, मला खूप बरं वाटलं खरं तर तू हुबळीला, मी इथे, आणि हे सुजातामुळे शक्य झालं. सुजाता नव्हे पण सुजाताचे मिस्टर आपल्या शाळेचे विद्यार्थी आहेत, तेव्हा असं छान त्रिवेणी संगम आलेला आहे. सगळ्या माझ्या प्रेक्षकांना किंवा ऐकणाऱ्या श्रोत्यांना विनंती आहे की तुम्ही, तुमची मुलगी, आई, बायको, मित्र, म्हणजे मैत्रिणी, मित्रांच्या बायका किंवा ज्या कोणी आजूबाजूच्या आहेत त्यांच्यासाठी जर केअर करत असाल ना तर त्यांच्यापर्यंतही तुम्ही माहिती पोहोचवा. छोटंसं काम करा, मोठा डोंगर त्यांनी ऑलरेडी पार केलेला आहे, तुम्हाला जस्ट फक्त एक स्टेप टाकायचे, तेवढी तुम्ही स्टेप टाका. मला असं वाटतं सगळ्यांचे ब्लेसिंग्स, आशीर्वाद तुम्हाला मिळतील, असं बोलून मला वाटते कथासाखरच्या या भागामध्ये मी थांबते. महिला दिन नुकताच आता येतो आहे, तर त्या निमित्ताने अतिशय छान एक आपल्याला महिला कर्तृत्ववान महिलेची ओळख झालेली आहे. पुढच्या वेळेला आपण प्रत्यक्ष यशोदाबेन, यशोदाबेन नरेंद्र मोदी
त्यांची ओळख करून घेणार आहोत, त्यांना भेटायचं भाग्य मला मिळालेलं आहे. म्हणजेच ही राधिका जसं प्रेम करते कोणावर, कृष्णावर, कोणत्याही प्रकारे काय म्हणूया स्वार्थ न ठेवता, तशाच यशोदाबेन पण आहेत. पुढच्याला त्यांच्या सोबत आपण भेटूया. नमस्कार, धन्यवाद सगळ्यांना. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार. आणि इथे कुठे मिळेल हे सांगायला पाहिजे का? हो, सांगितलं बरोबर. हा, तर इथे आता मुंबईमध्ये हे तुम्हाला प्रॉडक्ट पण सांगितलं. हा, मेघना किंजवडेकर ही महाराष्ट्राची डिस्ट्रीब्युटर आहे, तर तिच्याकडे मिळेल. आणि तिचं हे तुम्हाला जर घालता येत असेल तर सुजाताना ह्याच्यावर तर ते घालून घेतलं तर झालं, म्हणजे तिचं नाव नंबर आणि कॉन्टॅक्टचं वगैरे सगळं तुम्हाला पाठवता येतं तिच्याकडे. आणि तिचं मॅक्झिमम लोकांनी सगळ्यांनीच मॅक्झिमम नाही, माझं स्वप्न ग्लोबल आहे, पूर्ण जगामध्ये सगळ्या बायकांना पोचायला पाहिजे. तेव्हा तुम्ही वापरलं तर तेच सक्सेस होईल ना, वापरलं तरच सक्सेस होईल असं. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.